आजचा विषय रॅम, CPU फॅन आणि प्रोसेसर मदरबोर्डवरून कसे रिमूव्ह करावे ते पाहूया. रॅम काढण्यासाठी रॅमची ही दोन लॉक्स अनलॉक केल्यानंतर रॅम आपोआप बाहेर येईल. CPU फॅन काढण्यासाठी आधी CPU फॅन पॉवर केबल CPU फॅन सॉकेटमधून रिमूव्ह करूया. त्यानंतर स्क्रूड्रायव्हरने त्याची 4 लॉक्स अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर ती अनलॉक होतील. चारही लॉक अनलॉक केल्यानंतर त्यांना आपण वरच्या बाजूने ओढूया, म्हणजे ती पूर्ण अनलॉक होतील आणि CPU फॅन रिमूव्ह होईल. त्यानंतर प्रोसेसर काढण्यासाठी हे लॉक प्रेस करून थोडं सोडल्यानंतर ते अनलॉक होईल आणि प्रोसेसर रिमूव्ह होईल.